Good morning, students. Today we are going to start the remaining part of our third lesson, adjective, class 7, subject grammar. In today's period, we are going to learn about the distributive numeral adjectives and demonstrative adjective and interrogative adjective. Okay, let's start. What is meant by the demonstrative numeral adjective? Okay. An adjective which refer to each one of a number is called distributive numeral adjective. बघा, distributive numeral, numeral म्हणजे त्याला दुसरे नाव आहे आपलं number सुद्धा आपण म्हणू शकतो. Okay, number. Just minute. Number. Okay, it is the similar word of that numeral. Distributive number adjective किंवा distributive numeral adjective. An adjective which refer, जे काय करतात, कशाला रेफर करतात, संदर्भित करतात, डिनोट टू ईच वन ऑफ नंबर, प्रत्येक नंबरला, ईच वन ऑफ नंबरला काय करतात, रेफर करतात, इज कॉल्ड डिस्ट्रीब्युटिव न्यूमरल एडजेक्टिव. फॉर एक्झाम्पल, ईच बॉय मस्ट टेक हिज टर्न. इन दिस एक्झाम्पल, ईच बॉय, लुक हियर, ईच, ईच म्हणजे काय, प्रत्येक, बॉय म्हणजे मुलगा, यामध्ये काय केलं, ईच वन ऑफ नंबर, प्रत्येक नंबरला काय केलेलं असतं, रेफर केलेलं असतं, रेफर म्हणजे डिनोट केलेलं असतं, इंडिकेट केलेलं असतं. ईच बॉय मस्ट टेक हिज टर्न, प्रत्येक मुलाने, प्रत्येक या ठिकाणी आलेला जो शब्द ईच, तो काय, डिस्ट्रीब्युटिव्ह न्यूमरल ऍब्जेक्टिव्ह, तो काय आहे, डिस्ट्रीब्युटिव्ह न्यूमरल ऍब्जेक्टिव्ह. नेक्स्ट एक्झाम्पल, एव्हरी वर्ड ऑफ इट इज फॉल्स. ओके, एव्हरी वर्ड, या ठिकाणी आलेला एव्हरी हा शब्द काय, प्रत्येक शब्द, एव्हरी, इट इंडिकेट द डिस्ट्रीब्युटिव्ह न्यूमरल ऍब्जेक्टिव्ह. वर्ड हे काय, आपलं नाउन आहे, बॉय नाउन आहे, यापूर्वीचा जो आलेला इच आणि एव्हरी, ते काय आहेत, आपले डिस्ट्रीब्युटिव्ह नंबर ऍब्जेक्टिव्ह किंवा न्यूमरल ऍब्जेक्टिव्ह. नेक्स्ट, इधर पेन विल डू, इधर, और यू कॅन से आयदर. ओके, इधर पेन विल डू. In this example, this example, either, either is distributive numeral adjective. Okay, next, neither, neither acquisition is true. In this example, neither, okay, neither is the distributive numeral adjective. Okay, next one, demonstrative adjective, demonstrative adjective. Okay, what is meant by the demonstrative adjectives? Adjectives which point out the person or things are called demonstrative. Point out karne mujhe darshota, point out. An adjective which point out the person, person or things are called demonstrative adjective. Okay, demonstrative adjectives are called demonstrative adjectives. You can easily understand, the adjective which point out person or things, that is called demonstrative adjective. Look here, demonstrative adjectives म्हणजे दाखवणारे adjectives. Demonstrative adjectives answer the question which. आता ते कुठला question चा answer करतात demonstrative adjectives? Adjective answer, demonstrative adjective answer the question which. Which म्हणजे काय, कोणता, कोणता या प्रश्नाचे उत्तर देतात. Which म्हणजे काय, कोणता, कोणती, अशा पद्धतीचा जो प्रश्न विचारलेला असतो त्याचं उत्तर demonstrative adjective देतात. ओके, अँड demonstrative adjective कुठले आहे, demonstrative adjective, this, that, those, these, such. Demonstrative adjective कुठले आहेत आपल्या ग्रामर मध्ये, this, that, those, these, such. These are the demonstrative adjective which point out the person or thing. जे की काय करतात, point out करतात, indicate करतात, थोडक्या मध्ये दर्शवतात, so that it is called demonstrative adjective, and that is this, that, those, these and such. Okay, next example of demonstrative adjective, demonstrative adjective ची example, this boy is stronger than Hari. This boy, this indicate, okay, this boy indicate,
दिस हा शब्द काय आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह जो की पॉइंट आउट करतो. पॉइंट आउट म्हणजे बाजूला करणे किंवा वेगळं दाखवणे. तर हा मुलगा दिस बॉय सो दिस इज डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. ते काय डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे. ओके दिस बॉय इज स्ट्रॉंगर दॅन हरी. कोणापेक्षा हरी पेक्षा स्ट्रॉंगर आहे. कोण दिस बॉय. विच बॉय दिस बॉय. ज्या वेळेस आपण विच ने क्वेश्चन विचारतो त्यावेळेस आपल्याला आन्सर डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्ह मिळतं. विच बॉय दिस बॉय. ओके नेक्स्ट दॅट बॉय इज इंडस्ट्रियस. इंडस्ट्रियस म्हणजे कष्टाळू हार्ड वर्कर. ओके हार्ड वर्किंग करणारा जो आहे मेहनती आहे त्यालाच काय म्हणतात इंडस्ट्रियस. ओके दॅट बॉय इज इंडस्ट्रियस. दॅट या ठिकाणी आलेलं जे दॅट आहे ते काय आपलं डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे. दिस दॅट नेक्स्ट दीज मँगोज आर सोर. दीज मँगोज आर सोर. दीज या ठिकाणी आलेलं दीज काय डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे. नेक्स्ट ओके यू कॅन इझिली अंडरस्टँड डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह द ऍडजेक्टिव्ह विच पॉइंट आउट द पर्सन ऑर थिंग दॅट इज कॉल्ड द डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. जे व्यक्ती आणि वस्तूला पॉइंट आउट करतात त्या ऍडजेक्टिव्हला आपण काय म्हणतो डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणतो. आणि त्याचे एक्झाम्पल म्हणजे ते कुठले आहे दिस दॅट दोज दिस अँड सच. ओके नेक्स्ट इंट्रॉगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. इंट्रॉगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणजे प्रश्नार्थक विशेषण. हा म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी किंवा नावासोबत आलेले ते बघूया इंट्रॉगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. व्हॉट विच हूज व्हेन दे आर यूज विथ नाउन्स. कुठले शब्द वापरले जातात व्हॉट व्हॉट विच हूज व्हेन दे आर यूज. हा दे आर मीन्स दीज वर्ड्स आर यूज विथ नाउन. कोणासोबत वापरले जातात यूज विथ नाउन. नामासोबत वापरले जातात फॉर व्हॉट टू आस्क क्वेश्चन. प्रश्न विचारण्यासाठी नामासोबत वापरले जातात आर कॉल्ड इंट्रॉगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. बघा ज्या वेळेस व्हॉट विच हूज व्हेन असे शब्द नामासोबत वापरले जातात आणि ते प्रश्न विचारतात कशासाठी वापरले जातात प्रश्न विचारण्यासाठी तो आज क्वेश्चन आर कॉल्ड इंट्रॉगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. त्याला प्रश्न विशेषण असं म्हणतात किंवा. ओके फॉर एक्झाम्पल हूज बुक इज दिस. इन दिस एक्झाम्पल हूज दिस वर्ड इज यूज विथ नाउन. या नाउन सोबत वापरलेलं आहे. बुक हे काय आपलं नाउन आणि त्याच्यामध्ये काय विचारलेलं आहे नाउन सोबत वापरलेलं आहे प्लस क्वेश्चन विचारलेलं आहे कोणाचं पुस्तक आहे हूज बुक इज दिस क्वेश्चन मार्क. इन दिस वे यू कॅन इझिली अंडरस्टँड इंट्रॉगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. ओके इन टुडेज ग्रेड वी लर्न व्हॉट इज मीन बाय द डिस्ट्रीब्युटिव्ह न्यूमरल ऍडजेक्टिव्ह. That means which refer each one of a number. That is called distributive numeral adjectives, demonstrative adjectives, which point out the person or things are called the demonstrative adjective. And example, this, that, those, this. And next one is interrogative adjective. That is what, which, whose, when, etc. They are used with nouns to ask questions. They are called interrogative adjective. I hope you can easily understand the all content in today's video. The remaining part of this lesson we will see in next video. Thank you.